हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला रसमलाई केक बनवून दाखवणार आहे. आणि चला तर बघूया आपण त्याची रेसिपी. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया आपण रसमलाई केकची रेसिपी. हे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी. रसमलाई केक असल्यामुळं आपल्याला मलाई बनवण्यासाठी हे दूध मी आटवणार आहे. आता हाय फ्लेमवर ठेवलं मी हे 1 लिटर दूध. आणि कढाई प्रीहीट करायला ठेवलेली आहे एक स्टँड ठेवून मध्ये. आपण हे दूध मोठ्या गंजात ठेवायचं जेणेकरून ते आटताना वरती जात नाही. आपण त्याला आता दोन्ही गॅस ऑन केलेले आहे. हे 200 ml दूध घेतलं मी आता केक बनवण्यासाठी, केकचं बॅटरसाठी. 1 कप दूध घेतलं आहे. मेजरमेंटच्या कपांनी 200 ml दूध आहे ते. आणि 100 ग्रॅम साखर आहे मेजरमेंटच्या कपानी. आणि 1/4 ऑइल आहे. याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार मी आता. आपण हा व्हॅनिला फ्लेवरचा केक बनवणार आहे. यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी. आता हा मैदा घेतलेला आहे मी. मेजरमेंटच्या कपानी मी दीड कप मैदा घेणार. हा साधारण तो आपला 250 ग्रॅम मैदा होते. 1.5 कप. आणि 1 चम्मच बेकिंग पावडर घेणार. अर्धा चम्मच बेकिंग सोडा घेणार. आणि आपण आता याला चांगल्या प्रकारे गाळून एकत्र मिक्स करून घेऊ. या टीनला मी ऑइल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि या प्रकारे आपलं बॅटर रेडी आहे केकचं. मी या टीनमध्ये ॲड केलं बॅटरला. याला आपण असं टॅप करणार आता 2-3 वेळेस. आणि आपली कढाई प्रीहीट झालेली आहे. आपण यात ठेवूया कढाईमध्ये त्याला. ठेवून देणार आपण आता केकचं भांडं आहे त्यामध्ये, कढाईमध्ये. आणि याला हाय फ्लेमवरती आपण 20 ते 25 मिनटं होऊ देणार आता. इकडे आपलं हे रसमलाईसाठी दूध उकळत ठेवलेलं आहे आपण. हे आपण दूध हे मोठ्या भांड्यात ठेवायचं जेणेकरून ते वरती जात नाही सारखं. तुम्हाला दूध जर जास्त आटवायचं नसलं तर तुम्ही त्यामध्ये दूध पावडरही वापरू शकता. पण मी दूधच आटवलेलं आहे या प्रकारे. सारखं अर्धा तास साखर टाकली मी अर्धी वाटी यामध्ये. आपण केकमध्ये कमी साखर वापरणार जेणेकरून दुधात पण साखर राहणार आहे. तर तुम्ही दुधामध्ये मिल्क पावडरही वापरू शकता जेणे पटकन घट्ट बनवून येते दूध. ड्रायफ्रूट्स ॲड करणार आपण यात. आणि 1 चम्मच वेलची पावडर ॲड करणार. आणि केसरही ॲड करू शकता तुम्ही यात. या प्रकारे रसमलाई बनवून रेडी आपली.
आपण साखर वितळू देणार आहे यातली चांगल्या प्रकारे आता. आणि या प्रकारे रसमलाई बनून रेडी आपली, एकदम छान दाटसर. आणि आपण याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार 1 तास. मग नंतर आपण याला केकच्या वर अप्लाय करणार. हा आपला केक बनलेला आहे. आपण यात सुरी टाकून बघणार आहे. सुरी आपली क्लीन आली की समजायचा केक बनलेला आहे. केक बनून रेडी आहे आपला. आणि मी त्याला 1 घंट्यासाठी थंड केलं आणि त्यानंतर मी त्याच्यावरती मलाई ॲड केलेली आहे, जी आपण बनवलेली आहे दुधाची. आणि मलाई ॲड करून मी त्याच्यावरती आता ड्रायफ्रूट्स आणि हे ॲड करून घेतलेलं आहे. तुटी फ्रुटी ॲड करून घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले. या प्रकारे माझा रसमलाई केक बनवून रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.